हॅलो फ्रेंड्स, मी आज तुम्हाला रेस्टॉरंट स्टाईल पनीर टिक्का घरच्या घरी कसा बनवायचा ते दाखवणार आहे। त्यासाठी प्रथम आपल्याला एका बाउलमध्ये मोहरीचं तेल घ्यायचं आहे 2 चमचे। त्यामध्ये दही मिक्स करून व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे। त्याचे सर्व लम्प्स निघून गेले पाहिजेत। त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे बेसन घालायचं आहे। हे बेसन तुम्ही भाजून घेऊन घालायचं आहे किंवा ज्या डाळ्या असतात त्या मिक्सरला फिरवून घातल्या तरी चालतील। आता यामध्ये 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे। त्याने आपल्या पनीर टिक्क्याला कलर सुंदर येतो। हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा लसूण, आलं आणि मिरची यांची पेस्ट घालायची आहे। मी हा 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहेत। तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। त्यानंतर यामध्ये मी लाल मिरचीचा सॉस घालत आहे। हे सर्व मिक्स करून झाल्याच्या नंतर यामध्ये 2 चमचे धने जिरे पूड घालणार आहे। 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा कसुरी मेथी, अर्धा लिंबूचा रस, थोडं काळं मीठ 1 चिमूटभर, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे। कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे। हे सर्व एकजीव करून झाल्याच्या नंतर ह्यात लाल ढोबळी मिरची, बेल पेपर, हिरवी सिमला मिरची आणि कांदा हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे। हे सर्व मॅरिनेट करून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये पनीर घालून पनीर पण मॅरिनेट करून घ्यायचं आहे हलक्या हाताने, ते तुटता कामा नये। हे सर्व मिश्रण व्यवस्थित मॅरिनेट करून घ्यायचं आहे। मॅरिनेट करून झाल्याच्या नंतर त्याला 2 ते 3 तासासाठी फ्रीज मध्ये ठेवून द्यायचं आहे। आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 2 ते 3, पुदिना घेतला अर्धी वाटी, कोथिंबीर 1 वाटी, धने जिरे पूड 1 चमचा, काळं मीठ 1 चिमूटभर, साखर 1 चमचा, अर्धा लिंबूचा रस, 1 चमचा आमचूर पावडर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे। आणि 2 चमचे दही घालून घ्यायचं आहे। त्याने आपल्या चटणीला छान टेस्ट येते, टेक्स्चर पण स्मूथ टेक्स्चर येतं त्याचं। आता ही बारीक फिरवून घ्यायची आपल्याला मिक्सर मध्ये।
ही आपली आता टिक्के बरोबर खायची चटणी तयार आहे। आता हे मॅरिनेट केलेलं आपलं पनीर आहे, ह्याला 2 ते 3 तास मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं। आता ह्याला आपण ग्रिल करण्यासाठी स्क्यूअरला लावून घ्यायचं आहे। पहिलं जी कडक व्हेजिटेबल असेल कठीण ते घालायचं आहे। मी आता इथे शिमला मिरची घातलेली आहे, त्यानंतर पनीर, कांदा असं एकाड एक लावून घ्यायचं आहे सर्व स्क्यूअरला। हे आपलं आता स्क्यूअरला लावून झालेलं आहे, आपण स्टँडला लावून घेऊया ते। असंच सर्व आपल्याला पनीर स्क्यूअरला लावून घ्यायचं आहे। हे आपलं स्क्यूअरला आता लावून झालेलं आहे। त्याला आता आपण मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचं आहे। मायक्रोवेव्ह पहिल्यांदा 180 डिग्रीवरती 10 मिनिटासाठी प्रीहीट करून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये हे आपल्याला ठेवायचं आहे। आता कन्व्हेक्शन मोडवरती याला 180 डिग्रीवरती 7 मिनिटासाठी बेक करून घ्यायचं आहे, ग्रिल करून घ्यायचं आहे। हे 7 मिनिटं झालेली आहे। आता आपण ह्याला काढून घेऊया। आता ह्याला वरून आपण सर्वांना बटर लावून घ्यायचं आहे। बटर लावून झाल्याच्या नंतर परत ह्याला 7 मिनिटासाठी कन्व्हेक्शन मोडवरती 180 डिग्रीला ठेवून द्यायचं आहे। हा आपला रेस्टॉरंट स्टाईल चमचमीत असा पनीर टिक्का खाण्यासाठी तयार आहे। तुम्ही याला पुदिन्याच्या चटणी बरोबर सर्व करा। डिश नक्की ट्राय करा। आवडले की लाईक, शेअर, सबस्क्राईब